श्री गणेशाय नमः। अथ देवी कवच प्रारंभ। ओम नम चंडिकाय श्री गणेशाय नमः। मार्कंडेय ब्रह्मदेवासी पुच्छाकरिसी जिज्ञासेसी जगत कल्याण धोरणे मानसी हितवचन सांगावे प्रभो जे सर्वालोकी नसे आजवरी ठाऊकी ऐसे गुह्यमज लागी सांगावे हो दयाळा जे हितकर सर्वांसी श्रेयस्कर मनुजांसी ते सकृपेने सांगा मजसी परमश्रेष्ठ जे त्यावरी पितामह संतुष्ट मार्कंडेयासी इष्ट वदत झाले सुस्पष्ट स्वाधिकार प्रमाण आता जे आता तुझला कोणी मी वर्णित असे जनकल्याणी ते देवी कवच भक्त रक्षणे अमोघ असे जाणावे हे अतिगुह्य ज्ञान याचे मीच केले विधान मीच फलप्राप्तीसी प्रमाण सृजन सामर्थ्य देवीचे नामे पवित्र प्रभाव त्यांचा सर्वत्र श्रवण करी अपरत्र स्पंदन हितप्रद शैलपुत्री ब्रह्मचरणी चंद्रघंटा घ्यावी मनी कुष्मांडा स्कंदमाता म्हणून ओळखावी भक्तांनी कात्यायनी कालरात्री महागौरी सिद्धिदात्री नवदुर्गायसी ख्याती दशनाममाला ही सांगितलेली पितामहाने ख्याती पावली कृपाशक्तीने संबोधिली नित्य भक्तगणे देवी स्तवन प्रसंगी पितामह म्हणे मुनीला जो संकटग्रस्त झाला भयार्थ भक्त त्रासला अग्निभये शत्रुभये तो जरी देवीची शरण होनी धरी तिचे चरण अन्यन्न म्हणे नामे स्मरण करुणा बाकी देवीची तरी तो संकटमुक्त देवी तयासी रक्षित रणाताई विजय प्राप्त होईल तयासी अशुभ काही न बाधेल संकटी न डगमगेल दुखे दुर्भाग्य न खचेल पार पडेल सुखरूप ऐसी तू देवी भगवती म्हणून जे तुझ स्मरती तयासी सर्व सिद्धी संपत्ती देवोनी रक्षिसी जी पितृलोकी राहसी चामुंडा नाम तेथे तुझसी महिषासना शोभसी महिषादीप शुपालिके इंद्री तू गजावरती आरूढ होती तव ख्याती बैससी जदी गरुड पृष्टी वैष्णवी तुझ म्हणती वृषभारूढ माहेश्वरी मयूरवाहना कौमारी लक्ष्मी कमलोदरी विराजसी वैभवे हरिप्रिया हरिसी आवडती पद्म दरियले हाती आशीर्वाद द्यावया भक्तांप्रती प्रेमळ तू तत्पर वृषभ वाहना शुभ्रवसना सत्वगुण प्रसारण साधूंची तुझ प्रेरणा पुण्यकर्म करावया हंसारूढ अतिसुंदर सर्वांगी लेऊन अलंकार शुभ्र वर्णात ब्रह्मी अवतार अंचित्य शक्ती एकली परिनायकपणे लिल्यने रूपे धारण करणे माते प्राणी मात्र संताने तव ही शोभती स्वरूपे अस्ति तव हे तव महायोग वैभव सुलक्षणी अभिनव अलंकार शोभसी रत्नजडीच झगमगीत नानाभूषणे लखलखित भोवती प्रभा प्रसृत अवर्णनीय अंबिके काही रूपे रथारूढ काही कोपविष्ट गुढ काही आयुध सिद्ध भयंकर दिसताती कोठे शंखचक्र गदाधरी हाती कोठे शक्तीधरी हल मुसल शस्त्रशंभारी वीररसी समूर्त कोठे तोमर फेटके पाश पार्शु बाण टोके त्रिशूळ घेऊनी ठाके कुंतायुध शरचाप ऐसी विविध आयुधे योजिली दैत्यवधे भक्तांचे अभयप्रदे तूच देवी प्रेममयी करुणी दानवांचा घात साधियले देवांचे हित महारौद्रे स्वर्णे जगन्मात धन्य धैर्य प्रदायिनी पराक्रम तव विलक्षण मम वाणीसी न ये वर्णन आदि माये उत्साहपूर्ण अमर्याद तव ठाई नष्ट करिसी महामय देवी वंदनीय तो पाय रक्षिता न होई अपाय भक्ता लागी कदापि दाविसी तू शत्रूंसी भीती कृपा असावी मजवर्ती रासी तू अव्यक्तिम नयनी न दृश्य पाहता करी माझे रक्षण सर्वदा सर्वपूर्ण अवयवाते संरक्षण तूच करावे भवानी रक्षावे मज पूर्व दिशेशी इंद्रा ज्या नाम तुझशी अग्नेयसी अहर्निशी अग्निदेवता मज रक्षी दक्षिण दिशा वाराही रूपे वार रक्षावे प्रत्यही नैऋत्येसी खड्गपाही पर्जुनी त्वा रक्षावे वारुणी दिशा पश्चिमा रक्षावे मज धन्य महिमा मृगवाहना वायव्य सीमा रक्षण करी सर्वदा ऊर्ध्व दिशा ब्राह्मणी वैष्णवी तू अधोरक्षणी चामुंडा तू नित्यजनी निज भक्ता रक्षावे जया रक्षण जागृतीत विजया रक्षो पश्चात अजितो रक्षो वाम प्रांत विनवणी ही माझी सव्यभागी अपराजिता उद्योगिनी शिखांता उमारूपे उत्तमांग प्रांता रक्षण त्वा करावे मालाधारिणी भालासी यशस्विनी भीमयासी त्रिनेत्रा दशमद्वारसी भ्रुकुटी माझी रक्षावे नासिकेशी यमघंटा शंखिनी नेत्र रक्षो आता द्वारवासिनी कर्णपता रक्षण करो सर्वदा कपोलांसी कालिका माता कर्णमुळासी सर्वथा शांकरी शक्ती रक्षिता भयकाय भक्तांसी ओट रक्षो चर्चिका अमृतकला धर रक्षिका गंधवती नासिका गंधई रक्षो मम सरस्वती शब्द स्वामिनी जीवा रक्षो आणि वाणी कौमारी दंतरक्षणी सज्ज राहो सर्वदा तू चंडिका रूपे कंठासी चित्रघंटा रूपे स्वरासी देवी तूच रक्षिसी तरी मज भय नसे महामाया रूपे तालुके कामाक्षी हनुवटी राखे सर्व मंगला तू रक्षिके होई मम वचनाते मान रक्षो भद्रकाली पाठीचा कणा धनुर्धरी कंठासी मम सर्व काळी नीलग्रीवा रक्षित नलकुबरी श्वास नलिका स्कंदासी खड्गिनी रक्षिका वज्र हस्ता बाहुकांखा हस्ता रक्षोदंडिनी अंबिका करांगुली नखा रक्षील चुलेश्वरी कटाक्षपाते कुलेश्वरी मम रक्ष मम कुशिते शोक विनाशिनी निर्मळ मन माझे करी उज्ज्वल ललिता देवी हृदय कमल विकसित रक्षावे शूलधारिणी उदरासी सात्विकी रक्षी भक्तीसी कामी तू नाभिसी गुहेश्वरी गुप्तांगा मेंढरासी पुतना तैसी कामिका करो रक्षणासी महिषवाहिनी पायुसी मलोत्सर्गी रक्षावे
कटीचे रक्षण भगवती विंध्यवासिनी जानू रक्षिती महाबल ती जंगाप्रती रक्षणार्थ सरसावे गोफे नारसिंह शक्ती पावला ते तेजसी शक्ती श्री रक्षी चरणांगुली प्रती वैभवती तू देवी तलवासिनी तळव्याते दंशराकराली नखाते ऊर्ध्वकेशिनी केशाते उन्नयिनी तू रक्षी कौबेरी रोमरंध्राते वागेश्वरी त्वचेते पार्वती रुधिराते अस्थिमासती रक्षी काल रात्री आतड्यांची मुकुटेश्वरी पित्तांशी पद्मावती षटचक्रांशी षडगुणांनी रक्षिका चुडामणी श्लेष्मा रक्षतू नेखते ज्वालामुखी तू अभेद्य सांधे रक्षण हेतू सांभाळावे हे देवी शुक्र धातुसी ब्रह्माणी सृष्टी करती रक्षसृजनी छत्रेश्वरी छायारक्षणी सज्ज राहो श्यामला मन चित्त बुद्धी अहंकार धर्मधारिणी रक्षोसाचार वज्रहस्ता चैतन्य संचार पंचप्राण रक्षावे योगिनी कल्याण शोभना इंद्रिय संवेदना प्राणा दोघी रक्षोत तिन्ही गुणा रक्षो नारायणी स्वये वाराही आयु मर्यादा वैष्णवी रक्षो धर्मसदा चक्रिणी हो कीर्तिप्रदा विमले यश रक्षावे चक्रिणी धन विद्या संपदा रक्षण करती हो सदा इंद्राणी गोत्रासी अभयप्रदा सर्वांसी हो चंडिका हो पशुरक्षणी महालक्ष्मी पुत्र रक्षणी भैरवी तू भार्या रक्षणी सदोदित रहावे सुपथा वाट चालताना करो माझ्या रक्षणा क्षेम करी मोक्षपथ क्रमणा रक्षण करो सर्वथा राजद्वारी विजया नित्य देई मज भया स्वागत असो जगत्रया माझी मम रक्षणा ज्याचा न झाला उल्लेख स्थान स्थिती तीही देख रक्षुनी मज द्यावे सुख जगन्माते कृपावती विख्यात तव नाम जगती पुण्यप्रदेव जयंती पाप नष्ट करी सुकीर्ती देई मज तव स्मरणे एवं देवी नाम कवच जो म्हणेल साच निर्भय सर्वथा उच्च पद प्राप्त करील मनी जय जेवांचिल पठण्याच्या मिळविल अर्थलाभही घडेल ब्रह्मवचन अमोघ परम भाग्य ऐक लक्ष्मीवंत अलौकिक उत्तम मिळे नावलौकिक सुख भोगिल निर्मल समरांगणी विजय सर्व प्रसंगी निर्भय त्रैलोक्यात माननीय कवच पठणे सर्वांना दुर्लभ हे देवांसी देवी कवच असे पाही त्रिवार म्हणतात प्रत्ययी अपमृत्यू टळत असे देवी कला सद्गुण प्राप्त होई सदाचरण शतायुषी तो होऊन कीर्ती मिळवी लोकात व्याधीत्व नष्ट होती विघ्नही टळताती प्राणी भय नुरे जगती सर्पादी विषय निष्प्रभ अविचार करणी चालेना मंत्रबंधन पडेना भूत दुर्जन हानी करीना रक्षी दुर्गा निजबडे भूमीवरील वा नभसंचारी जलचर सरिता सागरी क्षुद्र देवता ही त्यावरी प्रभाव नचतयांचा जन्मजात व कुलसंचात डाकिनी भूत प्रेत पिशाच वर्ग छडितात तेही दुरिदातील वेताळ यक्ष गंधर्व राक्षस निशाचर सर्व अंतरिक्ष संचारी घोर मात्रा त्यांची न चाले कुष्मांड भैरवगणही काही करू शकत नाही दुष्ट अपदेवता त्याही जडी स्थळी नच पिडिती देवीचे हेत कवच थोर अभेद्य हस्तासभोवर मुक्तपणिकरी संचार भक्त सुचिले या जगी सन्मान होईच्या राजगृहात तेज पडेल जगतात यश डिंडिम ध्वनीत स्वर्गी देव मानिती कवच पाठ प्रथम करणे सप्तशती आणि वाचणे सामर्थ्य त्यांचे तुलनेत नसे सम कोणीही जे पुण्य मिळे याने पुत्रपोत्रांशी लाभणे वंशात पुढती अखंडपणे सुख वैभव राहील परलोकी उत्तम गती देवी चरणी लाभे शांती परमार्थ आणि सर्व शक्ती महामाया रूपी तो शिव पार्वती अभिन्न तद्रूप राही होऊन चिरकाल तो पुण्यवान श्रीवर्ग ही यापरी स्वभावे स्त्री रक्षणी देवी सज्ज त्रिभुवनी तरी कवच पाठ तरी करी कोणी काय उपेक्षा करील स्त्री पुरुष बालतरुण प्रौढ वृद्धजन सर्वजन कवच पाठ नित्य करून स्वानंद भोगी होतील भरद्वाज गोत्र संतान दिवाकर कविलीन मराठी रचना करून जगद्रूप कृत्री वांछितो मराठी देवी महात्म्य वाचता कवच हे प्रथम अगत्य असे धर्म्य अर्गरा किलक नंतर एव 3 स्तोत्रे वाचावी तरीच पाठ पुण्य लाभावे ऐसे विधान महानुभवी मार्कंडेय करिता ती